Lần biết cái nào chít điểm thì thật lẽ. Iya baik. Lần sang cái TV itu cukup. Kira-kira antara badan terpestek aja. Badan terpestek. Excelente. Apa mama? बच्चों मला नीचड़ की वाली कर दी ए गोलिया ए एक मिनट ए कोठसी निरा गोलिया ठीक बा हम बादाम ये फोटो आए लागे रखम फोटो जरा कर मुझे इकेरा के मने केम नहीं अकुदा इके बोले के बात के मने के देवन बाद ना ले लो राइट वन पेते हैं कस्ता बता ले अच्छा अरे अरे वो टेंडर मका पेते मानता ये टेंडर करता मता कस्ता वनिगिल मानता वो लगी आधा आधा इकतर ये अटेंडेंस पैकेट वो भाग ये वो रोल बॉस बच्चों ये क्या बोल रहा आज जाड़ी की तो ना बॉम्बे ये निमे वो सुबह ये देखो वो सुबह पता नहीं ना सब मला ठीक है कम तो बोल दे यार Basta ya. Udah kita pikiran tak geran itu. Malah bola. Nah, waktu mau ये लीडर ये तेरा इच्छत को जत गेरा अरे वन पे मानता रहा चड्डी देना रे बाबा ये संकर पे टेंडा चलो वो कास्ता है हाउ जावर था चढ़े मानता ना पे कैसे चढ़े मानता अरे कुछ नहीं है पूरा ना क्या ए बगा पापा अरे दुकान तक नहीं बोला पापा नहीं कुछ आप तो पापा इधर केजी बस दे भला तो मला आराम चालू मला फोन कर मला आधी बात कर बिस्किट दे मला हां थोड़ी चाहिए वहां पे बिस्किट दे मला काय दे
बनाई दो चलता काट अगर भी आने बूढ़ी भी बूढ़ी का बोरे चार ये दारू भी का बारीक ये बोल कोटा वाले ने मैं कोटा नहीं कोटा harus yang mana sebenarnya? Harus yang mana ya? अब तो दड़ दड़ खींचे कर वो Kita depan sini masuk. ये ना काटे बर्तन ये दो तीन तो आई भी मनता
बतांग के बन हां तांग गेली ना बात करे बतांग पास देते बता जितनी उंडरा चिटिंग इतने की कम गतड़ी की वाली पास दे बता छोटा बाचा मागे हां तो बता चिटिंग में पास दे हां राम राम हो राम राम चला तुम कम कतड़ी की वाली पास जितनी आता करे जोडी जोडी फोटो लागणार सध्या ये बोल विचार जोडी फोटो अंत की जोडी फोटो या साईडने सर येणे लाईन तर म्हणता की केले बाकी राहणे फोटो हां मते आहे मनी में अवाला का लागेल ती चला येलो फोटो इवे जोडी म्हणून काम पावती राहणे हां हवायो देखो ए विराट बाहर आ ಇದು ನೀನೆ ಕೊಡ್ಸಿರ ಅಂತ ನೀನು पाहिजेसाठी मोठं फायदे राड पण नाही तिथं बकळ जमा करून ठेवते एक राड ठेवले नाही गाण्यामध्ये हा पुरच घेऊन गेले चांगले तुकडे लांब लांब ठेवले होते 10 किलो राड तिथून खालून आलेत म्हणून वरून ठेवलं मारत तिथं मी नाही जाऊन ते कुठं जमते बारीक जमत हा जरा मोठे पाहिजे यायची यायचं आहे मोठा पाहिजे आता ते गोल राहते ना वरी चढायला असं धरून पाय ठेवून चढावं लागतं पायऱ्या नाही तर ते गोल राहते मग कुठं चढायचं चुना माराय कलर माराय करायला पाहिजे दुसरं मन पाहिजे हा किल्लरचे होते चांगले तुकडे 1.5 हात ते किल्लरचे काटले जमा करून ठेवून चिटिंग आता इथं राहील कोण नेले जोडी आणि कुराड्या 2 नेले काम करला काय सोडत नाही फोटे नेऊन देते तर त्याने काय जाऊन जातात का
यही पुण्य नंदर माफ से मत अंदर చూడు దీని మాట బాన్ చిట్టి బాబా వేకి दिन बाट वे बांधते म्हणता बरोबर चिठ्ठीला बरोबर आहे आता दिसांत आहे बघा आलू आलू चिठ्ठी म्हणतो आता बरोबर आता चिठ्ठी केली होती जीविताला आता बरोबर झाले लालू लालू तरी लालू लालू म्हटलं बाकी नाही खाली डायरेक्ट पोरगी धरून टाकलं नाही तर मागून आलं झालं पैसा काय बी केलं तर काय बार बार लागणार असं केलं तरच चांगलं आहे तिला असं वाटतं आता मला काहीच कारण नाही डायरेक्ट सीधा पडला व्हायचं काही नाही तर द्या मग अजून तुमचं काय आता जितनी बच्चों फोटो वाली किंवा बरोबर तेलंगा उतरले लागते तिथं फोन डावा चले करे बच्चा बरोबर पढ़ने वाला को नालू नालू करे की हो रहा युवराज आवराज आवराज वो खावायची बरोबर पडती
आने और रानी का दिन माना का नहीं माना वो ना वही तो मारून तो कर नंतर अरे पता ना है जो मला भी बोले मार ये अगर गेम पार्टी चांगला आले गेम पार्टी अरे तो क्या करना है मार दिया है बोलो कैसा मार बारल मन के जो मार वाला में है कि और कम गाड़ी की काम कर रहा है और गाड़ी में काम कर अबे कना लपड़ा जरा ना करा ठीक है एक और ना तो बार बार दिल बनाने म्हणता रेट दादी आपण त्या दिवस म्हणताय भाई बात हां निभाई भी हां में और तो गांधी भी हां रिजल्ट आते ना